कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरी सांगता हरेश नाईक. हर घर तिरंगा महाअभियाना अंतर्गत कारवारात भव्य बाईक रॅली. कारवार भारतीय जनता पार्टीच्या शहर आणि ग्रामीण मंडळ कारवार हेमगेल वतीन आज हर घर तिरंगा महाअभियानाच्या निमित्तानं भव्य बाईक रॅलीचे आयोजन केले. मालादेवी मैदानापासून सुरू झालेल्या या रॅलीक भाजपच्या राज्य उपाध्यक्षा तथा हर घर तिरंगा अभियानाच्या राज्य संयोजिका श्रीमती रुपाली संतोष नाईक आणि जिल्हाध्यक्ष यांनी सगळे हेमी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी स्वतः बाईक चालवून रॅलीचे नेतृत्व केले. ही रॅली कोडीबाग मार्गे सुभाष सर्कल सविता सर्कल या मार्गावल्यान परत मालादेवी मैदानाची राहिली. रॅलीनंतर श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी निवृत्त माजी सैनिकांचा सन्मान केलं. या रॅलीत शेकडो भाजप कार्यकर्ते तसेच नागरिकांनी मोठा सहभाग घेत देशप्रेमाची भावना व्यक्त केली. नागेंद्राच्या मंत्रिपदाक भाजपचा विरोध. रुपाली संतोष नाईक हेमगेलो आंदोलनाचो इशारो. बहुकोटी वाल्मिकी निगम घोटाळ्याचो आरोप आशिल्ले माजी मंत्री बी नागेंद्र हेमका परत राज्य मंत्रिमंडळात समावेश केल्याचो निषेध करत भाजपच्या वतीन जिल्हाभरात मोठे आंदोलन करतले असो इशारो भाजपच्या राज्य उपाध्यक्ष आणि माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी केलो. शहरातल्या जिल्हा पत्रकार भवनात गुरुवाराक आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी काँग्रेस सरकारच्या भ्रष्टाचाराविरुद्ध तीव्र टीका केली. जनतेचा कराचो पैसो आणि दलितांच्या कल्याणासाठी आशिल्लो पैसो निवडणुका आणि स्वार्थासाठी वापरच्या या सरकाराक जनता योग्य धडा दितले असे त्यांनी सांगले. नागेंद्र हेमगेली तात्काळ मंत्रिमंडळातल्या हकालपट्टी कमी जाल्यार आंदोलन आणि तीव्र करतले असो इशारो श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी पत्रकार परिषदेत दिलो. या पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष यांना सेगडे, ओबीसी मोर्चाचे नागेंद्र नाईक, नयना निलावर, नगरपालिकेचे माजी अध्यक्ष रविराज अंकोलेकर तसेच मनोज भट आणि एससी मोर्चाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवारात वकिलांचे भव्य आंदोलन. उत्तर कन्नडाक मंगळूर खंडपीठाच्या कक्षेत घेवचो विरोध. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याचो प्रस्तावित मंगळूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाच्या कार्यक्षेत्रात समावेश करच्या निर्णयाक विरोध करत कारवारात वकील आणि नागरिकांनी भव्य आंदोलन केले. उत्तर कन्नड जिल्हा धारवाड उच्च न्यायालयाच्या खंडपीठाच्या कार्यक्षेत्रात कायम रुजू आहे ही आंदोलनाची प्रमुख मागणी. जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यामधल्या बार असोसिएशनचे सदस्य या आंदोलनात सहभागी झाले. आंदोलनाची रॅली कारवार शहरातल्या प्रमुख मार्गावयल्यान वयतेत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेली. या आंदोलनात विद्यमान तसेच माजी आमदार पक्षभेद विसरून पाठिंबा दिलो. ह्यात आमदार सतीश सैल, माजी आमदार रुपाली नाईक, माजी मंत्री आनंद असनोटीकर आणि माजी आमदार गंगाधर भट हेमगेल समावेश आशिल्लो.
वकिलान जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्री आणि राज्यपालाक निवेदन सादर केले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रस्तावित मंगळूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाच्या कार्यक्षेत्रातल्यान तात्काळ वगळचे अशी मागणी केली. ही मागणी मान्य करनार आगामी काळात तीव्र आंदोलन करतले असो इशारो कारवार बार असोसिएशनचे अध्यक्ष नागराज नाईक यांनी दिलो. certain laws which are there for public residency. In that background, because mango is something different. साकलग हिंगा शेतकऱ्याचेर रानडुकराचो हल्लो, शेतकरी जखमी. कारवार दांडेली तालुक्यातल्या आलूर ग्रामपंचायत हद्दीतल्या साकलग हिंगा रानडुकरान एक शेतकऱ्याचेर हल्लो करून तेमकां जखमी केल्ल्याची घटना आज गुरुवार सकाळी 9:30 ते 10 वाजच्या सुमारास घडली. केरवाडा गावातलो शेतकरी परशुराम अर्जुन कदम वय 45 हे ह्या हल्ल्यात जखमी झाले आसात. ते गुरासाठी चारो हाडटीसाठी साकलग हिंगा उसाच्या शेतात गेले. त्या वेळार अचानक रानडुकरान तेमचेर हल्लो केलो. या हल्ल्यात तेमगेल कमरेक आणि पायाक दुखापत झाली. जखमी परशुराम कदम हेमका तातडीन उपचारासाठी दांडेली हिंगा सार्वजनिक आस्पत्रेत दाखल केले. घटनेची खबर मेळताच दांडेली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलिसांन घटनास्थळाक भेट दिली. तसेच या घटनेची माहिती रान विभागाच्या अधिकाऱ्याक दिली. 90 वर्षापेक्षा जास्त काळ कारवारकरांचा मनात घर केले एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. प्रत्येक दागिन्यात उत्तम कारागिरी, प्रत्येक डिझायनात आधुनिकता आणि प्रत्येक व्यवहारात विश्वासाची खात्री. आमच्याकडे मिळता आकर्षक सोन्यांचे दागिने, अद्वितीय हिऱ्यांचे कलेक्शन आणि देखणे चांदीचे दागिने. लग्न सोहळा असो, साखरपुडा असो वा आयुष्यातलो कोणीही खास क्षण, प्रत्येक आनंदात सुवर्ण स्पर्श दिवच्या खातीर एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. तर आजच भेट दिया सलमान आर्केड, ग्रीन स्ट्रीट, कारवार. अधिक माहिती खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. बैलांच्या धडकेत बायलेलो मृत्यू, मल्लापूर गावातली घटना. कारवार तालुक्यातल्या मल्लापूर गावात बैलांच्या धडकेत एक बायलेलो मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मृत बायलेले नाव राजेश्वरी वय 29 असे आसा. मल्लापूर गावातल्या सुभद्रा हॉटेला लागीं ही घटना घडली. राजेश्वरी ही बायल कामावेल्यान घरात परत येत असताना 2 बैल आपापसात झुंजत आशिल्ले. त्या वेळार बैलापैकी एकान तिका जोरदार धडक दिली. या धडकेत ही बायल गंभीर जखमी जावन सकयल कोसळली. स्थानिकान तात्काळ तेमकां उपचारासाठी आस्पत्रेत दाखल केले. मात्र उपचारा दरम्यान तेमगेलो मृत्यू जालो. या घटनेची नोंद मल्लापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जाली आसा. पुढील तपास सुरू आसा. कस्तुरी रंगन अहवालाक विरोध, जोडात भाजपचे आंदोलन. कारवार जोडा तालुक्याच्या पश्चिम घाट परिसर पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करच्या कस्तुरी रंगन अहवालाक विरोध करत जोडा भाजपच्या वतीन गुरुवार दिवसाक प्रतिकात्मक आंदोलन केले. पर्यावरण संवर्धनाच्या नावासकल स्थानिकांच्या जीवनमानाचेर आणि विकास कामाचेर निर्बंध हाडू जायना अशी मागणी माजी आमदार सुनील हेगडे यांनी केली. जोडा तालुक्याच्या काळी जलविद्युत प्रकल्प, दांडेली अभयारण्य
80 राष्ट्रीय उद्यान आणि काळी व्याघ्र प्रकल्प यासारख्या योजना पहिलेच लागू असतात. ह्या कारणान स्थानिकांक मूलभूत सुविधा मिळयताना अनेक अडचणी येती असतात. प्रस्तावित पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात तालुक्यातल्या 88 गावांचो समावेश आशिल्ल्यान नागरिकांमध्ये चिंता वाढील असा. स्थानिकांच्या घराचेर, शेतीपूरक बांधकामाचेर आणि उपजीविकेचेर निर्बंध हाडूं जायना. रस्ते, उदक, वीज, शिक्षण आणि आरोग्य सुविधाक विशेष सवलत दिवूं जाय अशी मागणी तेमी केली. मागणी मान्य जायना जाल्यार प्रत्येक ग्रामपंचायतींतल्यान नागरिकांक संघटीत करून तहसीलदार कार्यालया मुखार तीव्र आंदोलन करचो इशारो सुनील हेगडे हेमी दिलो. या वेळार भाजप तालुकाध्यक्ष शिवाजी गोसावी, सुभाष मांजरेकर, शुभेंद्रू कामत, अरुण कामरेकर सहित पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आशिल्ले. घर बांधतो असो वा घराक नवरंग दिवतो असो, प्रत्येक गरजे खातीर एकाच विश्वासू ठिकाण PC महाजन, दुर्गादेवी देवस्थान रस्तो, सदाशिवगड, कारवार. आमचे कडेन मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे वरायटीज ऑफ पेंट्स जसे इंटिरियर, एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स. तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज. टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध असा. आमचे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध असा. अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. PC महाजन, विश्वास आणि गुणवत्ता. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.